मित्रांनो आता आम्ही लोहगडला चाललोय. लोहगड, येस. त्याकडे तो GoPro Hero 11 ब्लॅक लेटेस्ट जो आहे ना तो आलेला आहे. म्हटलं चला आउटडोर करूया, बरेच दिवस आउटडोर नाही केला आणि काल इतका पाऊस पडत होता, आम्हाला वाटलेलं आज सुद्धा पाऊस पडेल, पण अजून काय आलेलं नाही. आता ऊन होतं, आता थोडा बहुत पाऊस आलेला आहे. त्यामुळं दॅट इज व्हॉट इज हॅपनिंग. आता जस्ट ऑफिसवरनं निघालेलो आहे. अर्जुनजी आलेले आहेत. हो कुठं? हो हो, अरे बैठे भाई. हाय. आणि आता प्रतीकला घ्यायचे, पिकअप करायचे. काय 7:30ला निघायचं, आले 9:30ला. प्रांजळ मिसळला आलेलो आहे. शिंदे बंधूंची सुप्रसिद्ध. आणि मी इथं रविवारी कधी कधी येतो तेव्हा खातो, तेव्हा मला माहिती आहे ही खूप चांगली आहे. आता आमचं सगळं झालेलं आहे नाश्ता करून. आता काय 30 मिनिटावरती तर भाज्या लेणीच्या इथे. तर जरा नवीन आयफोन जो आहे ना तो टेस्ट करतोय, त्याचा कॅमेरा बघूया कसा आहे. ऑलराईट, स्लो मोशन टेस्ट करूया. ऑलराईट, आलेले आहेत आमचे सगळे मित्र परिवार आणि बाकी सगळे. तर आता जाणार आहे आम्ही लोहगड किल्ला. येस. दाखवतो तुम्हाला. बघा दिस. पायऱ्या स्ट्रेट होत चालले थांबून. मित्रांनो 280 पैकी बहुतेक 150 स्टेप्स झाले असतील. 100 स्टेप्स राहिल्यात. अजून इतकं उंच आहे लोहगड. बट दिस इज ब्युटिफुल. हे आम्ही असा ब्रेक घेत ऑलराईट वरपर्यंत पोचलोय. गणेश दरवाजा आहे हा. हनुमान दरवाजा. बरं आत्ता पोचलोय वरती, पण बरंच मोठं आहे. विल हॅव टू रिअली एक्सप्लोर सगळीकडं. बघूया आता. पण जर का बघितलं तर लुक्स व्हेरी नाईस. वरती आलेलो आहे फायनली. 280 स्टेप्स. तसं मित्रांनो हा जो व्लॉग आहे ना प्रो हिरो 11 ब्लॅक आलेला आहे, त्याच्यावरती शूट केलेला आहे. पण तर सांगायचं झालं तर इन्क्रिमेंटल अपडेटच आहे, जास्त काही नाही. मोठा सेन्सर आलेला आहे, उभा आहे आता, त्यामुळे तुम्ही वर्टिकल 16:9 काढू शकता. तुम्ही रील्स वगैरे काढू शकता विथ GoPro. नॉट ओनली दॅट, आता जास्त स्मूथ झाला आहे अजून. आणि ओव्हरऑल जर का तुम्ही बघितलं तर क्वालिटी व्हिडिओची वगैरे जरा जास्त वाढलेली आहे. सो दॅट इज वॉट GoPro Hero 11 ब्लॅक इज ऑल अबाउट. पण 3-4 फीचर मी इथं टेस्ट करणार आहे. द रिझन मी इथं आलेलो आहे की जरा वरती टाकणार, अजून काहीतरी करणार, असे काही फीचर्स तुम्हाला दाखवणार आहे. लेट्स सी. हां, अजून एक गोष्ट सांगायची राहिली. ह्यावेळीची बॅटरी जी आहे GoProची ती सुद्धा थोडी चेंज झालेली आहे. दरवेळेला ब्लॅक असते, यावेळेला व्हाईट आहे. हां, लुक ॲट दिस. पांढरी बॅटरी आहे आणि ही एन्ड्युरो बॅटरी आहे. बेसिकली अगदी एक्स्ट्रीम क्लायमेट वगैरे जास्त अतिशय कोल्ड किंवा अतिशय हॉट ते इट कॅन विथस्टँड. तुम्हाला माहिती आहे दिस इज ॲक्शन ॲडव्हेंचर कॅमेरा. त्यामुळं बर्फात घेऊन जातात, एकदम गरमीत सँड डिझर्टमध्ये घेऊन जातात, दुबईला घेऊन जातात. तर जिथं एक्स्ट्रीम टेम्परेचर असतं अशा ठिकाणी दिस इज रिअली गुड. आणि याचे थर्मलसुद्धा मित्रांनो जास्त चांगले झालेत. म्हणजे 4K व्हिडिओ लॉंग, म्हणजे लिटरली 20-25 मिनटं जरी तुम्ही शूट केलं तरी जास्त गरम होत नाही. सो या, दॅट इज देअर. आणि इंटरेस्टिंगली ह्या नवीन गोष्ट अशी आहे की ह्याच्यामध्ये एक मिनी व्हर्जन सुद्धा आलाय. आणि हो, पुढचा जो डिस्प्ले आहे ना जो ह्याच्यावरती येतो त्याच्यावरती नाही. आणि त्यामुळे त्याची जी फुटप्रिंट आहे ती खूप छोटी आहे. कानाकोपऱ्यात वगैरे ठेवायचं असलं यू कॅन यूज दॅट मिनी. लिटरली 5 मिनिटात बघा काय झालं. जस्ट लुक ॲट दिस. सगळं धुकं झालंय. अँड दिस इज ऑल इन मॅटर ऑफ 5 मिनिट्स. खरं सांगतो. आणि काय क्लायमेट झालंय मी तुम्हाला सांगतो ना, इट इज ॲब्सोल्युटली फिनॉमिनल. म्हणजे इट लुक्स वाव, ॲब्सोल्युटली ब्युटिफुल झालेला आहे हा व्लॉग. म्हणजे वी जस्ट ट्राईड. लोहगडची ट्रिप काढलेली होती तर जाऊन आलेलो आहे. कसा वाटला. अजून पुढं सुद्धा काही गोष्टी ॲड होणार आहेत, इंटरेस्टिंग गोष्टी.
त्यामुळं वेट फॉर दॅट. आणि व्लॉग आवडला तर लाईक करायला विसरू नका. एनर्जी जी आहे ना ती 0 लेवलला आत्ता आलेली आहे. टोटली दमलेलो आहे, त्यामुळं बोलण्यात सुद्धा एनर्जी जाणवणार नाही आहे. तर मित्रांनो 7:45 वाजलेले आहेत लिटरली. म्हणजे बाय द टाइम आम्ही जेवलो आणि सगळं झालं बराच उशीर झाला. अँड आता बाणेरच्या इथं आहे, एक 10-15 मिनिटात ऑफिसला पोहोचू आम्ही. अँड फायनली द डे विल बी ओव्हर अँड बट इट वॉज अ गुड डे. मजा आली. म्हणजे साजिद होता, प्रतीक, अर्जुन, निखिल, अक्षय आमचा HR, तर हे सगळे होते. अँड इट वॉज लॉट ऑफ फन. आय होप यू एन्जॉयड दिस. म्हणजे जो व्लॉग वगैरे केलेला तो तुम्हाला आवडला असेल. वी आर ट्राईंग आवर बेस्ट. व्लॉग मध्ये इतके आम्ही व्हिडिओज वगैरे केलेले नाहीत, पण करायचंय तुमच्यासाठी. तर कसा वाटला? आवडला ना? लाईक करायला विसरू नका 100%. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.